रेडी आहे काढलं ना तो मग कॅदी की ना तो बोय जरा मला काय शोडू मार ना सोडूया पाय तसं 1 2 3 अरे ओ किती गाडी ना रे हालता तुम्ही अरे काढ रे नितीन सुगुलू अमृतसर पोया गाडी सोडला मॉर्निंग डायरेक्ट 3 वाजता मिळाले काढ मारा तो वेल्डे नाही काढ घडून गेलो ना ना तू YouTube हा किती वॉचिंग रे संगम मजे खाली फोटो ना रे तस काय नाही ए संगम फोटो काढ रे हां फोटो काढ रे तो काढ रे सर हे फोटो काढ नाही अरे ते फोटो काढ नाव मी घ्यायचे वेळा उलम मोबाईल मला काढ रे अरे ना अरे ते फोटो काढ रे पोसा ना फोटो काढ ना सेल्फी आहे ना अरे
कितें हांव मातसो ए, तू बरो खुर्चेर राव, तू खुर्चेर राव. ए, तू खुर्चेर राव रे, वयर यो. कोण तू, तुझे. व्यू वचपा ना व्यू मेळपा ना तू खंय रे ए नितीन फाटल्यान वचय रे 1 2 1 2 3 हॅलो गाईस यो बसपा शिवसाई रे या It's a great feeling in this world, and this is the see here. And it's a great feeling. हॅलो गोंयकारांनो, सगळे लाईक सबस्क्राईब करा आमचे नितीन बाबा. बशीस टेम्पल 3 किलोमीटर चालपाचें रेडी आता. घेऊन पाहिजे ना. मनाली जोया नाही आहे अंकित गेलो
ओके हेलो गाइस, तो कैसे हो मेरे न्यू व्लॉग में। आज हम हैं मनाली में। ओ भाई केरे भाई टॉप भाई जल्दी से जाकर नितिन धीरेड को फॉलो करो और हमारे नए व्लॉग में चाहिए 70 मारो यार बस बस क्लिक होना चाहिए अरे वॉकल ना वॉकल दी सगळं भीतर चला आला ना बत्तीस आहे वॉकल छोटू अंगडे के बाउल में आलो रॉड लागता रॉड लागला अरे ना रे एक सिंगल एक घे मागेला बाई काट रे चर्चे एक मागे एक वो लगेच गेलो बॉय सारखं क्लास कोण पाय सारखं तो पाय असतं हा तसंच 256 मध्ये गेली अरे तो मध्ये गेला मागे काढणार आहे तू वॉकला आहे ना का वॉकल लाईव्ह हा ना ना हो लाईव्ह किती तरी टाइम ना ना 21 वाढ